नमस्ते. मी आज भजी बनवते आहे आणि हे भजीचे प्रकार आहेत. हे पालकची पानं आहे, ती मी भजीसाठी वापरणार आहे. म्हणजे पालकची भजी, हे बटाटी, हे बटाट्याचे पातळ काप काढलेले आहेत, हे बटाट्याची भजी. आणि ही आहे ओली कोथिंबीर. हे कोथिंबीरची पण मी आज भजी करणार आहे. त्याच्यासाठी हे सगळं लागणारं साहित्य, त्याच्यामध्ये मीठ, ओवा म्हणजे अजवाईन, मिरची पावडर, जिरा आणि लसूण आणि हळद. आणि त्याच्यासाठी हे लागणारं चण्याचं पीठ म्हणजेच बेसन, तळण्यासाठी तेल आणि पाणी. ही पालकची भाजी कशी नरम होते ना, पानं नरम असतात, त्याच्यासाठी बर्फाचं पाणी घ्यायचं थंड एकदम, आणि पानं एकदम म्हणजे स्वच्छ काढून घ्यायची आणि ती बर्फाच्या पाण्यात ठेवायची. त्याच्यामुळे ही कशी कडक होतात ही बघा. म्हणजे ती भजी एकदम मस्त अशी येणार कडक. आणि ही बटाटी कापली ना आपण की ती पण पाण्यात अशी ठेवायची, म्हणजे ती बटाट्याची साल हे बघा अशी म्हणजे कडक होतात, म्हणजे तळण्यासाठी एकदम मस्तपैकी. आता मी हे सर्वांचं मिश्रण तयार करते. आता मी हे भजीचं मिश्रण तयार करते आहे. हे चण्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये हे 4-5 पाकळ्या म्हणजे लसूण घेते. त्याची आता मी चेचते. अशी बारीक चांगली चेचून घ्यायची, म्हणजे ते पिठामध्ये चांगली अशी पिठामध्ये टाकायची. आता मी त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकते. जिरा कसं म्हणजे थंड असतो, म्हणजे खायला पण चांगलं. हा ओवा, म्हणजे कोणाला भजी सहन होत नाही, गॅस होतो, प्रॉब्लेम गॅसचा असतो, ते भजी खात नाही, घाबरतात खायला, त्याच्यासाठी हा थोडासा ओवा वापरायचा, म्हणजे पोटबीट फुगत नाही. आणि लाल मिरची पावडर, ही लाल मिरची पावडर जेवढी आपल्याला तिखट पाहिजे तर तिखट नको असेल तर कमी टाकायची. आणि त्या चवीला मीठ हे बघा असं थोडं मीठ टाकायचं आपल्याला पाहिजे असेल तेवढं चवीपुरतं. आता मी हे पाणी टाकून सर्व मिश्रण तयार करणार आहे. आता मी त्याच्यात थोडीशी हळद टाकते. हे पाणी टाकून एकदम म्हणजे जाड घट्ट असं करायचं आहे मिश्रण, पातळ नाही करायचं. याच्यात मी सारखं करून घेतलेलं, पण त्या पिठामध्ये कसं गोळे असतात ना सुके त्याच्यामुळे ह्या जरासे रवीने मिक्स केलं ना, मी एकजीव होतो ते सर्व मसाले. हे बघा, हे आता असं मस्तपैकी तयार झालेलं आहे एकजीव. म्हणजे असं घट्ट पाहिजे, पातळ नाही करायचं. पातळ केलं तर ते बटाट्याला पानाला चिपकणार नाही पीठ. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी कढईमध्ये तेल टाकते. तेल कसं म्हणजे जरा जास्तच लागतं, भजीवरती म्हणजे यायला पाहिजे ना. भजी करताना तेल कसं जास्तच पाहिजे. तेल कमी असेल तर भजी सोडताना आपण सोडली की नाही मग ती खाली चिपकते. तेल तापतोय तोपर्यंत मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे ना, ती थोडी कापून घेते. कोथिंबीर कशी बारीक नाही कापायची, भजीला पाहिजे ना. मुद्दाम तेल तापलंय. आता मी पहिली पालकची भजी करते. आता मिश्रण तयार आहे, तेल पण तापलेलं आहे. आता मी पहिले ही पालकच्या पानाची भजी करते.
पालकच्या पानाची भजी आणि पालकची भाजी कापून भजी केली ना तरी पण चालते. आता मी जशी कोथिंबीर कापली ना तशी तशी बारीक करून भजी केली तरी पण चालते, तरी पण छान लागते. कोणाकोणाला आवड असते की पालकच्या पानाची भजी उपासाला वगैरे. अशी बघा, अशी झाली की जरा फिरवायची. मस्त भाजली आहे आणि पीठ पण त्याला छान लागलेलं आहे. ते मेन असतं. भाजी जरा अशी कलर येईपर्यंत जरा लाल करायची, म्हणजे ते पीठ पण शिजायला लागतो आत. ही भजी कशी पानाची जरा म्हणजे लाल व्हायला पाहिजे. लाल झाली म्हणजे समजतं की आतमध्ये पान पण ते भाजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी थोडी कडक करायची. पहिले मी गोष्ट एक विसरले होते तुम्हाला सांगायची. हे तेल तापलं, हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे ना, त्याच्यामध्ये हे तेल तापलेलं 1 चमचा त्या मिश्रणामध्ये टाकायचं. असं म्हणजे कसं तेल मुरत नाही भजीमध्ये आणि भजी हलकी हलकी येते. हे असं मिक्स करायचं, म्हणजे त्याला मोहन म्हणतात. मोहन टाकायचं म्हणजे त्याच्यामध्ये सोडा टाकायची गरज नाही आणि भजीमध्ये सोडा टाकायचाच नसतो. असं तेल गरम केलेलंच त्याच्यामध्ये 1 चमचा टाकायचा. हे देठ पकडायचं म्हणजे आपल्या हाताला सुद्धा पीठ नाही लागणार. आणि बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे ना, त्याच्यामुळे ती पानं सुद्धा कडक आहेत, नाही तर पानं किती नरम होतात. हे लक्षात ठेवायचं की पालकच्या पानाची भजी करायची असेल तर थोडं बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायची. तेलाचं मोहन टाकलं ना, मग भजी पण कशी नरम होते एकदम मस्त, आणि ती उद्यापर्यंत खराब पण होत नाही. हे कशी फुगली आहे बघा पानं. हे आता मस्त जरा म्हणजे कडक व्हायला द्यायची, पण ती पानं आहेत ना. परत सांगते, मिश्रणामध्ये गरम तेल टाकायला विसरू नका, जशी मी आता विसरली होती तशी. आता पालकची भाजी तयार आपली. पालकची भाजी ही आपली तयार झालेली आहे. आता मी बटाट्याची भाजी करते. हे पिठाचं तेच मिश्रण आहे. आता त्यामध्ये बटाट्याची मी भाजी करते. बटाटी पाण्यात ठेवल्यावर बघा कशी कडक होतात. अशी पाण्यात ठेवायची, नाही तर ती कापून पातळ आहे ना, नरम पडतात. ही बटाट्याची भजी मस्त झालेली आहे बघा, शिजली आहे चांगली. उलटी फिरवते. थोडीशी कडक व्हायला द्यायची. बटाट्याची भाजी आता तयार झाली आहे. ती आता मी काढते.
आता ही बटाट्याची भजी, पालकची भजी जर तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्येच ही कोथिंबीरची भजी, हे मिश्रण तेच आहे. ही कोथिंबीर त्याच्यामध्ये फक्त टाकायची आहे बस. कोथिंबीर टाकून अशी पिठामध्ये अशी मिसळून घ्यायची. अशी चांगली पिठामध्ये मिक्स करायची. आपण स्पेशल पण बनवू शकतो. आता मी एक एक नाही दाखवली तुम्हाला, पण कसं माहिती आहे, मी सर्व अशा एकाच प्रकारचं पीठ असतो आणि मोहन एकाच प्रकारचं असतं. त्याच्यामुळे त्याच्यामधूनच ते सगळ्या भाज्या निघतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकत्र सर्व दाखवलेलं आहे. आता मी ते तेलामध्ये सोडते. गॅस थोडं बारीक करते. तेल तापलेलं आहे पहिलंच. आपण कधी कोथिंबीरची भाजी केली ना, तर त्या कोथिंबीरमध्ये जेवढं पीठ लागेल ना तेवढंच घ्यायचं. बटाट्याची भाजी केली तर बटाट्याच्या भजीला पीठ लागेल तेवढंच घ्यायचं अंदाजाने. आपण कोथिंबीरच्या वड्यासुद्धा करतो. वड्या करायला म्हणजे खूप मेहनत असते. कोथिंबीर कापा, चण्याच्या पिठामध्ये ते मिक्स करा, परत ते गोळे बनवा, उकडा, त्याच्यानंतर ती फ्राय करा. त्यापेक्षा हे साधा एकदम सोपा मार्ग कोथिंबीरची भजी. मुलांना सुद्धा खूप आवडेल. नाहीतर मुलं कोथिंबीर पालक भाज्या वगैरे खात नाही, पालक भाजी. त्याच्यासाठी या भाज्या करून द्यायच्या मुलांना. थोडी अशी भाजीपर्यंत ठेवायची, थोडी लाल होईल. मस्त कुरकुरीत झाली आहे भजी बघा, छान झाली. आता मी काढते. गॅस बंद करते. हे भाजीचे प्रकार म्हणजे एकच मसाला म्हणतात ना, तसं त्याच पद्धतीने चण्याचं पीठ, त्याच्यामध्ये ते मी जे दाखवलं ते मिश्रण. प्रत्येक कुठली पण भजी करा, वांग्याची भजी करा, कारल्याची भजी करा, अजून कसली करा, कांद्याची, बटाट्याची, कुठल्या पण भाजीची भजी करू शकता. त्याला ते हे लागणारं साहित्य जे मी आता सांगितलं ते. पण त्याच्यामध्ये एक विसरू नका की ते गरम केलेलं तेल त्याच्यामध्ये 1 चमचा टाकायचा. यात आपली भजी तयार. कोथिंबीरची, बटाट्याची आणि पालकची पानं बघा किती छान. म्हणजे अशी धरून आहे ना अशी आपण खाऊ शकता. मी खात नाही, पण असं